नमस्कार. आज आपण आजीज किचनमध्ये बघणार आहोत अंड्याची एक नवीन रेसिपी जी एकदम झटपट बनते आणि झणझणीत लागते. चला मग आता आपण सुरू करूया. एका फ्राईंग पॅन मध्ये आपल्याला 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे. त्यात 3 बारीक चिरलेले कांदे छान परतून घ्यायचे. हा कांदा आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला अगदी जसा हवा तसा झालेला आहे. त्यात आपण एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकणार आहोत. हे दोन्ही एकत्र व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपण हे मीडियम फ्लेमवर अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आपण आता 1 चमचा हळद, 2 चमचे लाल तिखट आणि 2 चमचे कांदा लसूण मसाला टाकणार आहोत. मी इथे थोडीशी झणझणीत भाजी व्हावी म्हणून 2 चमचे टाकले. हे सगळे मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता तुम्ही यात तुमच्या स्वादानुसार मीठ घालू शकता. मी इथे 1 टीस्पून मीठ घातलेलं आहे. ह्यात आपण आता 1 वाटी पाणी घालणार आहोत. ह्या पाण्याला आता आपण उकळी येऊन द्यायची आहे. ह्यात आता तुम्हाला हवी असेल तर तुम्ही कोथिंबीर सुद्धा घालू शकता. ही अगदी ऑप्शनल आहे. ह्यात आता आपण अंडी फोडणार आहोत. मी घेतलेल्या मसाल्यात 3 ते 4 अंडी पुरतील. ही अंडी आपण फोडल्यावर अजिबात हलवायची नाहीये. ती तशीच त्याच्यावर कव्हर करून झाकून टाकायची. ह्यात आता आपण शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकायची गार्निशिंगसाठी आणि त्याला मस्त अशी एक वाफ येऊन द्यायची. आता 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघू कशी झाली आहेत. अंडी एकदम व्यवस्थित शिजली आहेत. आता आपण हा पूर्ण मसाला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा, खाऊन पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.